नमस्ते. नमस्ते, माझं नाव श्यामल जाधव, राहणार तावशीगड, सोलापूर. मी आज वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे तुम्हाला. सोलापुरी पद्धतीचंच. अरे वा. म्हणजे झणझणीत. मिरची जास्त घेतली, लसूण घेतलंय, कांद्याची पात घेतली, शेंगाचे दाणे घेतले, ते आता वाटणार मी. मग हे आता वांगे भाजायला घेते. मी दोन्हीकडे हे करते, असं बिगर जाळीचं पण मी करू शकते. बरोबर, म्हणजे ज्यांच्याकडे जाळी नसेल तर जाळी आपण नसेल तसं करू वगैरे, शकतो. हा. आणि सहसा मी याच्यावरच करते, खालीच. बाबू काय म्हणते? बसायचंच नाही. बाबू म्हणते बाहेर चल. बाबू म्हणते माझ्या आवडीचं बनवा काहीतरी. तिला गोड आवडतं. आपण बघायचं. बघ काकी किती छान छान काय बनवताय तुम्ही म्हणा. वांग्याचा मस्त वास यायला लागला. येतं ना छान छान वास येतं ना. गोड आहे ते, गोड. समृद्धीने त्या दिवशी काकीची काय खाल्ली, उडदाची भाकरी, ती पण एकदा दाखवा म्हणा आम्हाला. दाखवू. एकदम छान झाली होती, मीच खाल्ली, मम्मीला राहिलीच नाही. हे वांग असं झालं पाहिजे, असं नरम पण झालं पाहिजे, वरून खरपूस वाटलं पाहिजे, तेव्हा मग त्याला चव येते. असं हातानं चेपून बघायचं. हे असं खरपूस झालं पाहिजे वरचं सगळी साल, तेव्हा मग हे असं दबलं जाते ना वांग. कच्चं असल्यानंतर असं दबत नाही. आमच्या भाषेमध्ये काय म्हणतोय, उकडलं. उकडलं. हा. शेंगदाणे येते भाजून म्हणजे घेतलेत. भाजलेले शेंगदाणे. हा, आता आपण मिक्सरला लावतो. हो, मिक्सरला लावतो आता. ह्या पाव किलो वांगे आहेत हे सगळे मिळून. पाव किलो वांग्याला, कारण कांद्याची पात पण असणार, कांदा असणार, शेंगदाण्याचे ते कुटाचं असणार, म्हणून आपण मिरची जास्त घेतो. आणि थोडी कमी मिरची घेतलं तर त्याची चव लागणार नाही भरिताची. म्हणून जरा झणझणीत पाहिजे आपल्याला. आणि शिवाय ज्वारीच्या भाकरी बरोबर खायचंय, चपाती बरोबर नाही. बरोबर. म्हणून जरा मिरची जास्त घेते. कुणाला कमी घ्यायची असली तर कमी पण घेतो, पण त्याची चव लागणार नाही असं. बरोबर. हा लसूण येत का, तेवढी मिरची, हा लसूण. जितकं हे काळं झालं होतं ना तितकं काढायचं. हे राहिलं तर चालतं. म्हणजे असं तेल हे एवढं टाकायचं ते, म्हणजे समज 3 चम्मच. आता आपल्याला असं कटिंग करून हा, घ्यायचं. कटिंग करून घ्यायचंय. असंच असलं तरी चालेल समज, पण मी कट करते. त्याच्यामध्ये जिरे मोहरी असं काही टाकत नाही, डायरेक्ट कांदा टाकते. मिरची पण टाकली आहे, ओला कांदा. आणि आणि सुका कांदा पण टाकले. नेहमीच आपल्याला हे मिळत नाही ना पात. पान. ह्याचा सुगंध आला पाहिजे, बरोबर. लसणाचा आणि मिरचीचा. आला की मला सांग, मग मी पात टाकते. आला सुगंध, म्हणजे पात टाकायची. कारण पात एकदम अशी चमली नाही पाहिजे गरम मध्ये. बरोबर आहे. कशी आली पाहिजे? ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळं कसं पूर्ण ह्या मसाल्याला मीठ होतं. त्यामुळं मग हे टाकायच्या अगोदर मी मीठ टाकते. पण आमच्यासाठी ते पाहिजे ना, ज्यांना नाही, मग ते माझ्यासारखं करायचं. आता थोडीशी हळद टाकते. आता मी वांग ते भाजलेलं टाकून घेते. अशी आमची सोलापुरी रेसिपी भरतायची. ते निळं वांग वगैरे आमच्या लोकांना माहिती पण नाही, तेवढं मोठं वांग. अरे वा, कशी आपोआप फुलली. तो जास्तच खुश आहे वाटतं. जास्त खुश आहे, कारण त्याला भाकरीला वांग्याचं भरतावर खायचंय ना, म्हणून भाकरी खुश आहे. आता हे आपण गावच्या पद्धतीने ताट हो, सजवलंय ना. हा, गावच्या पद्धतीने हे ताट सजवले मी. असं मोडूनच देतात आमच्याकडे भाकरी. चला सर्वांनी एक एक तुकडे खावा. चला आपण खाऊया. बाबूला पण द्या आमच्या. बाबू काय खाणार, तुम्ही काय खाणार पहिलं? ओंकार, तुला हे एक घास खाऊन बघ. हा एक घास आहे का? त्याच्यात ज्या वस्तू घातल्यात ना, प्रत्येकाची टेस्ट येते. मस्त, एकदम छान झालंय. तुम्ही तुमच्या पाठचे 2 व्हिडिओ बघितले? हो, पाहिले. कसं वाटलं तुम्हाला ते बघून? खूप छान. किती जणांचे कमेंट्स ऐकून असं वाटलं की मी काहीतरी केले. मला जी गोष्ट आवडत होती जीवनामध्ये, मी आतापर्यंत काही केलं नव्हतं,
नेहमी अर्चनाला म्हणायचे, अर्चना तुला मेहंदी येते, रांगोळी येते, मला काहीच येत नाही. अर्चनाच नाही, मला कुणाला पण बहिणींना म्हणायची वगैरे, म्हणजे मला काही येत नाही याचं मला खूप हे वाटायचं काहीतरी, म्हणजे मला काहीच येत नाही. पण जे तो आणि ताई आला माझ्या घरी, तेव्हा सुरुवातीला वाटलं मला, म्हणजे पहिले रेसिपी बनवते वेळेस की मला जमेल की नाही जमेल, पण जमलं. आणि जेव्हा लोकांच्या कमेंट्स ऐकत गेले, मी वाचत गेले आणि हे करत गेले, तेव्हापासून म्हणजे एक वेगळा आनंद वाटतो मला. माझ्या आई वडिलांना खूप खूप आनंद झाला.